पत्नीनेच केला प्रियकराच्या मदतीने पतीचा खून. कागल तालुक्यातील वडगाव येथील घटना. पोलिसांनी लावला अवघ्या 8 तासात गुन्ह्याचा छडा. कापशी माधाळ रोडवरील वडगाव तालुका कागलच्या हद्दीत शुक्रवारी सकाळी एक मृतदेह रस्त्या शेजारी आढळून आला होता. प्रथमदर्शनी वाहनाने ठोकरल्याचं दिसून आलं होतं. तो मृतदेह शिवाजी बंडू शिंदे यांचा असल्याची माहिती मिळाली. यानंतर तपास केला असता 6च्या सुमारास वय 47 असणारे शिवाजी बंडू शिंदे यांचा अपघात नसून डोक्यात वार करून खून केल्याचं दिसून आलं होतं. गुन्ह्याचा तपास करीत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रशांत गोजारे आणि बजरंग पाटील, राहुल देसाई यांना त्यांचे गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की मयत शिवाजी बंडू शिंदे हा काल दिनांक 8 मे रोजी वडगाव गावचे चौकातील कट्ट्यावर रात्री 9:30 वाजेपर्यंत बसलेला होता. त्यानंतर मयत शिवाजी बंडू शिंदे हा त्याचा चुलत भाऊ चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांच्या मोटरसायकलवरून मयताची पत्नी कांचन शिवाजी शिंदे हिचे माहेरी पिंपळगाव तालुका भुदरगड येथे गेल्याची माहिती मिळाली. या माहितीचे आधारे चंद्रकांत धोंडीबा शिंदे याचा शोध घेऊन त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसेच गुन्हा करताना सोबत मयताची पत्नी कांचन शिवाजी शिंदे ही असल्याचं आणि सध्या ती पिंपळगाव तालुका भुदरगड येथे माहेरी असल्याची माहिती दिली. त्यानंतर कांचन शिवाजी शिंदे ही पिंपळगाव तालुका भुदरगड येथून ताब्यात घेतलं. त्यानंतर पत्नी कांचनने माहिती दिल्याप्रमाणे चुलतदीर चंद्रकांत शिंदे याच्यासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून त्याची मदत घेऊन हा खून केल्याचं समोर आलंय. कांचन आणि चंद्रकांत यांनी महिला बचत गटाकडून घेतलेले पैसे परत देत नसल्याच्या कारणावरून शिवाजीच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर टोना मारून गंभीर जखमी केले. यात त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर दुचाकीने मृतदेह रस्त्यालगत टाकून अपघाती मृत्यूचा बनाव केल्याचं कांचन शिंदे आणि चंद्रकांत शिंदे यांनी कबूल केलं. त्यानुसार दोघांना अटक करण्यात आली. हा खून 8 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, सहाय्यक फौजदार प्रशांत गोजारे आणि पथकाने उघडकीस आणला. केके न्यूज साठी कागल प्रतिनिधी ओमकार पोतदार. गोकुळ सोबत गो कूल.